ओके. सो आपण आता युनिट नंबर फर्स्ट स्टार्ट करतोय. द टायटल ऑफ अवर युनिट इज मॅग्नेटिक सर्किट. या युनिट मध्ये आपल्याला कुठले टॉपिक्स कव्हर करायचे ते बघा. मॅग्नेटिक फ्लक्स, व्हॉट इज मीन बाय मॅग्नेटिक फ्लक्स, देन फ्लक्स डेन्सिटी काय असते ते बघायचं आपल्याला. मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स ज्याला आपण एमएमएफ म्हणतो. एक असतो ईएमएफ इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स आणि एक असतो तुमचा मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. ठीक आहे. सो एमएमएफ मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स, मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ, देन परमॅबिलिटी जे आपण काल प्रॅक्टिकल ज्यावेळेस आपण कंडक्ट केलं. सो प्रॅक्टिकल कंडक्ट केल्यानंतर आपण परमॅबिलिटी फाइंड आउट केली होती. फॉर्म्युला होता आपल्याकडे बी इज इक्वल टू म्यू इंटू एच. ठीक आहे. फ्लक्स डेन्सिटी, देन मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ अँड म्यू मीन्स इट इज अ परमॅबिलिटी. सो परमॅबिलिटी आपण फाइंड आउट केली होती म्यू इज इक्वल टू बी अपॉन एच, राईट. Then reluctance, then electric and magnetic circuit. What is the difference between electric and magnetic circuit? Then series and parallel magnetic circuit. What is mean by series magnetic circuit? What is mean by magnetic parallel magnetic circuit? Then काही लॉज आपल्याला बघायचे, त्यामध्ये तुमचा फॅराडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आहे. देन फ्लेमिंग्स राईट हँड रूल आहे. देन लेन्स लॉ आपल्याला बघायचा आहे. देन डायनामिकली अँड स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफ आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर व्हॉट इज मीन बाय सेल्फ इंडक्टन्स, व्हॉट इज मीन बाय म्युच्युअल इंडक्टन्स. देन बीएच कर्व आपण काल ड्रॉ केली होती प्रॅक्टिकल मध्ये. बाय फाइंडिंग द बीएच कर्व और बाय प्लॉटिंग द बीएच कर्व वी हॅव टू फाइंड आउट द परमॅबिलिटी ऑफ मटेरियल. ओके, द परमॅबिलिटी ऑफ मॅग्नेटिक मटेरियल. ज्यावेळेस आपण बीएच कर्व ड्रॉ केली त्यावेळेस आपण ग्राफ प्लॉट केला होता आणि व्होल्टेज आणि करंटच्या रीडिंग घेऊन त्यावरून आपण परमॅबिलिटी फाइंड आउट केली होती. देन हिस्टेरिसिस लूप अँड हिस्टेरिसिस लॉसेस, हे सर्व पॉइंट्स आपल्याला या युनिट मध्ये कव्हर करायचे आहे. ओके. सो द फर्स्ट वन इज अ मॅग्नेटिक फील्ड. सो आता डायग्राम मध्ये जर तुम्ही बघितलं तर एक मॅग्नेट दिलेला आहे, एक नॅचरल मॅग्नेट आहे. त्या नॅचरल मॅग्नेट जर आपण बघितलं तर इथे नॉर्थ पोल आहे, इथे साऊथ पोल आहे. सो हे जे काही नॅचरल मॅग्नेट आहे ते त्याच्या सराउंडिंग मध्ये किंवा त्याच्या अवतीभोवती त्याच्या स्वतःच्या सराउंडिंग मध्ये तो स्वतःचा एक मॅग्नेटिक फील्ड तयार करत असतो. ओके. सो जे काही मॅग्नेटिक फील्ड तयार होते ते ऑलवेज नॉर्थ टू साऊथ या डायरेक्शन ते मॅग्नेटिक फोर्स किंवा त्या लाईन्स, मॅग्नेटिक लाईन्स त्या डायरेक्शनने ते ऑलवेज मूव्ह होत असतात. सो मॅग्नेटिक फील्ड encircle their current source. Okay, the field is perpendicular to the wire and that the field direction depends on which direction the current flowing in the wire. ठीक आहे. जर तुम्हाला हे बघा हा थंब आपण असं जर पद्धतीने थंब जर घेतला, ओके, सो हा तुमचा कंडक्टर आहे किंवा ही तुमची वायर आहे आणि ही तुमची मॅग्नेटिक फील्ड आहे. सो त्या वायरच्या किंवा ह्या कंडक्टरच्या परपेंडिक्युलर मध्ये तुमचं हे डायरेक्शन असते. ओके. सो ते म्हटलेलं आहे की फील्ड इज परपेंडिक्युलर टू वायर, म्हणजे ह्या वायरच्या परपेंडिक्युलरला तुमची ही मॅग्नेटिक फील्ड असते. ओके. सो ही वायर आहे आणि ही जी काही बाकीची जे बोट त्याला सराउंडिंग मध्ये आहे. सो ही तुमची मॅग्नेटिक फील्ड आहे. सो त्या वायरच्या परपेंडिक्युलर तुमची ती मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन असते, ऑन विच डायरेक्शन द करंट इज फ्लोईंग द वायर. ओके. द सर्कल मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप्स अराउंड द वायर फॉलोज राईट हँड रूल. आता राईट हँड रूल ऍक्च्युअली काय असतो आपण पुढे गेल्यानंतर बघू. सो मॅग्नेटिक फील्ड काय असते, एक नॅचरल मॅग्नेट घेतलेला त्या मॅग्नेटच्या सराउंडिंग मध्ये जी काही फील्ड क्रिएट होते, जी फील्ड तयार होते त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फील्ड. आणि इट इज ऑलवेज परपेंडिक्युलर टू कंडक्टर और परपेंडिक्युलर टू द वायर, राईट. देन नेक्स्ट पॉइंट इज अ एक्झाम्पल ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेट. आता नॅचरल मॅग्नेट आपण काय असेल ते बघितलं. हे जे मॅग्नेट आहे तुमच्या स्क्रीनवरती जे मॅग्नेट दिसत आहे, सो हे मॅग्नेट तुमचं नॅचरल मॅग्नेट आहे. हॅलो. Yes, sir. Yes, sir. सो जे नॅचरल मॅग्नेट आहे हे नॅचरल मॅग्नेट तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय आणि
जर इलेक्ट्रोमॅग्नेट जर आपण बघितलं तर इलेक्ट्रोमॅग्नेट इकडे तुम्हाला एक कॉईल दिसते, एक फक्त इकडे कॉईल आहे आणि सेकंड डायग्राम मध्ये एक कंडक्टर आपण घेतलंय आणि त्या कंडक्टर सराउंडिंग आपण एक कॉईल घेतलेली आहे. त्या कंडक्टरवरती एक कॉईल वाउंड केलेली आहे आणि त्या कॉईलला आपण सप्लाय दिलाय आणि त्या सप्लायचं नेचर आहे डीसी सप्लाय. इट इज अ कॉन्स्टंट सप्लाय, इट इज अ कॉन्स्टंट करंट. ओके, हे बघा लक्षात घ्या, एक कॉईल आहे आणि त्या कॉईल जी काय आपण सराउंड केली ते कंडक्टर घेतले, त्या कंडक्टरवरती आपण कॉईल वाउंड केलेली आहे आणि त्या कॉईलला आपण सप्लाय दिलाय, तो आहे डीसी सप्लाय. ओके, आता पुढे बघू. अँड इलेक्ट्रोमॅग्नेट कॅन बी मेड बाय वाइंडिंग द कंडक्टर इनटू अ कॉईल अँड अप्लाइंग अ डीसी व्होल्टेज. ओके, सो एक कंडक्टर घेतलं, त्या कंडक्टरवरती एक कॉईल वाउंड केली आणि त्या कॉईलला आपण सप्लाय दिला डीसी व्होल्टेज. ओके, द लाईन्स ऑफ फ्लक्स फॉर्म बाय अ करंट फ्लो थ्रू द कंडक्टर कंबाईन टू प्रोड्यूस अ लार्ज अँड स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड. आणि ज्यावेळेस आपण करंट ह्या कॉईल मधनं फ्लो करू तर त्यावेळेस ही मॅग्नेटिक फील्ड, एक लार्जर आणि स्ट्रॉंगर मॅग्नेटिक फील्ड या ठिकाणी तयार होईल त्या कंडक्टरच्या सराउंडिंग वरती. ओके, द सेंटर ऑफ द कॉईल इज नोन ॲज द कोर. आणि ह्या सेंटरला किंवा ह्या कंडक्टरला आपण म्हणू कोर. In this example electromagnet the core is air. Okay, so ह्या मॅग्नेटच्या सराउंडिंग मध्ये जी मॅग्नेटिक फील्ड तयार होते ड्यू टू सप्लाइंग द डीसी व्होल्टेज, ड्यू टू सप्लाइंग द डीसी करंट, तर त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेट. बट एक गोष्ट लक्षात राहू द्या, ज्यावेळेस आपण डीसी सप्लाय ह्या कंडक्टरला देतो, ज्यावेळेस ती मॅग्नेटिक फील्ड तयार होतं, ती मॅग्नेटिक फील्ड ही कॉन्स्टंट नेचरची असते. कसल्या नेचरची असते? कॉन्स्टंट नेचर. पण जर ह्या कंडक्टरला आपण जर एसी सप्लाय दिला तर ती मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती अल्टरनेटिंग नेचर मध्ये असणार. कुठल्या नेचर मध्ये? अल्टरनेटिंग नेचर मध्ये. कळतंय स्टुडंट? येस सर. परत एकदा मी एक्सप्लेन सर. करतो. यस सर. मी परत एकदा एक्सप्लेन करतोय. बघा, हे कंडक्टर आपण एक प्लेस केलेलं आहे, त्या कंडक्टर वरती आपण एक कॉईल प्लेस केली आणि त्या कॉईलला आपण सप्लाय दिलाय डीसी सप्लाय. आणि ज्यावेळेस आपण सप्लाय ऑन करतो त्या कॉईल मधनं ज्यावेळेस करंट फ्लो होतो, तर जे कंडक्टर आहे ते ऍक्ट ऍज अ इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणून ऍक्ट होतो. आणि ते कंडक्टर इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणून ऍक्ट झालं की त्याच्या सराउंडिंग मध्ये एक स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते. काय तयार होते? ज्याला आपण मॅग्नेटिक फ्लक्स म्हणतो किंवा मॅग्नेटिक फील्ड म्हणतो. तर ती स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते आणि ती जी काही स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड आहे तिचं नेचर हे कॉन्स्टंट नेचर असतं. का बरं? तर सप्लाय आपण दिलाय कॉन्स्टंट सप्लाय, ज्याला आपण डीसी व्होल्टेज म्हणतो. ओके, सो हे झालं तुमचं इलेक्ट्रोमॅग्नेट. Iron is a better conductor of flux than air. The air core of an electromagnet can be replaced by a piece of soft iron. Okay, जर आपण फक्त एअर किंवा तिथे कंडक्टर न ठेवता जर आपण त्या ठिकाणी जर आपण मॅग्नेटिक फील्ड तयार केली तर त्याच्या कंपॅरिझन मध्ये जर आपण आयर्न ठेवलं आणि तिथे मॅग्नेटिक फील्ड तयार केली तर ती स्ट्रॉंग असते ऍज कम्पेअर टू एअर. When a piece of iron is placed in the center of the coil, more lines of flux can flow and magnetic field strength hit. ओके, सो ज्यावेळेस आपण आयर्न पीस किंवा कंडक्टर त्या ठिकाणी ठेवतो तर मॅग्नेटिक फील्डची जी काही स्ट्रेंथ आहे ती जास्त असते ऍज कम्पेअर टू एअर. Then because the magnetic field around a wire is circular and perpendicular to the wire. हे बघा, आता मी ज्यावेळेस तुम्हाला थंब दाखवला होता तर आता इथे डायरेक्टली तुमच्या डायग्राम मध्ये एक्झाम्पलच दिसतंय. हा आपण एक स्क्रू घेतलाय आणि तो नॉर्थ आणि साऊथ हे कधी फॉर्म होईल? ज्यावेळेस आपण सप्लाय ऑन करू त्यावेळेस ते इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणून ऍक्ट होईल. तोपर्यंत एक तो साधा कंडक्टर आहे, तो एक साधा स्क्रू आहे आणि त्या स्क्रूवरती आपण कॉईल वाउंड केली आणि त्या कॉईलला आपण सप्लाय दिला बॅटरी सप्लाय. बॅटरी सप्लाय म्हणजे कुठला? डीसी सप्लाय. ओके, ज्यावेळेस आपण डीसी सप्लाय देऊ त्यावेळेस ते जे काही स्क्रू आहे तो ऍज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक मॅग्नेट म्हणून ऍक्ट होईल. द स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्ड इन अ डीसी इलेक्ट्रोमॅग्नेट कॅन बी इन्क्रीज बाय इन्क्रीजिंग द नंबर ऑफ टर्न्स इन द कॉईल. आणि ही जी काही मॅग्नेटिक फील्ड आहे, जी काही मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ आहे ती जर आपल्याला इन्क्रीज करायची असेल, वाढवायची असेल तर ती कशी वाढू शकतो आपण? ह्या जे कॉईल आपण वाउंड केले या कॉईलच्या ज्या नंबर ऑफ टर्न्स आहे, सपोज आता इथे नंबर ऑफ टर्न्स 5 दिसत आहे. बघा इथे जर 5 नंबर ऑफ टर्न्स आहे तर मॅग्नेटिक फील्ड ही लिमिटेड असणार आहे. पण नंबर ऑफ टर्न्स जर आपण इन्क्रीज केल्या, नंबर ऑफ टर्न्स आपण काय केला? आता इन्क्रीज केलाय. इथे 10 केल्या. बघा इथे 5 होत्या तर इथे नंबर ऑफ टर्न्स आता आपण किती केला? 10 केला. नंबर ऑफ टर्न्स 10 केला तर तुमची जी काही मॅग्नेटिक फील्ड आहे किंवा मॅग्नेटिक स्ट्रेंथ जी आहे ती काय होईल? मॅग्नेटिक फ्लक्स काय होती? इन्क्रीज होती. ओके,
सो सो नंबर ऑफ टर्न्स आपण इन्क्रीज केल्या की तुमची मॅग्नेटिक फील्ड किंवा मॅग्नेटिक स्ट्रेंथ जी आहे ती काय होते, इन्क्रीज होते. तर ह्या सेकंड एक्झाम्पल मध्ये तुम्हाला दिसतंय इथे नंबर ऑफ टर्न्स आहे 5 टर्न्स. मॅग्नेटिक फील्डची ज्या काही मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे किंवा मॅग्नेटिक फोर्स जो आहे तो कमी दिसतो आपल्याला, आणि ते नंबर ऑफ टर्न्स 10 केला तर मॅग्नेटिक फील्ड काय झाली, स्ट्रॉंग झाली. तर ते एक लक्षात द्या, द ग्रेटर द नंबर ऑफ टर्न्स द स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस. लक्षात घ्या, जर आपल्याला मॅग्नेटिक फील्ड स्ट्रॉंग करायची असेल तर नंबर ऑफ टर्न्स काय करावं लागतं, आपल्याला इन्क्रीज करावं लागतं. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, आता हा पॉईंट मॅग्नेटिक फील्ड किंवा इलेक्ट्रोमॅग्नेट तुम्हाला समजलाय. ओके, सो नेक्स्ट आहे मॅग्नेटिक फ्लक्स. व्हॉट इज मीन बाय मॅग्नेटिक फ्लक्स? The magnetic line of force produced by a magnet is called as magnetic flux. थोडक्यात काय, ह्या डायग्राम मध्ये तुम्हाला क्लिअर होईल की ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटमुळे जी काही फील्ड तयार झालेली आहे, ही जी काही मॅग्नेटिक फील्ड तयार झाली त्या मॅग्नेटिक फील्डला आपण काय म्हणतो, मॅग्नेटिक फ्लक्स, आणि तो आपण डिनोट करतो फाय. लक्षात येते, द मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स प्रोड्यूस बाय अ मॅग्नेट. मॅग्नेट जी काही लाईन ऑफ फोर्स क्रिएट करतो, जी मॅग्नेटिक फील्ड तयार करतो, त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फ्लक्स. त्याला काय म्हणतो आपण, मॅग्नेटिक फ्लक्स. ओके, द मॅग्नेटिक लाईन्स ऑफ अ फोर्स produced by a magnet is called as magnetic flux, and it is denoted by phi. It is denoted by phi, and its unit is Weber. Unit काय आहे, वेबर. 1 वेबर इज इक्वल टू 10⁸ लाईन्स ऑफ फोर्स. युनिट लक्षात राहू द्या. आणि मॅग्नेटिक फ्लक्स म्हणजे काय, मॅग्नेट जी फील्ड क्रिएट करतं, मॅग्नेटच्या ज्या काही लाईन्स असतात त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फ्लक्स. ओके, आणि इट इज denoted by phi and unit is Weber. Then next definition is flux density. So what is mean by flux density? ज्यावेळेस आपण काल परमिएबिलिटी फाइंड आउट केली त्यावेळेस आपण फॉर्म्युला बघितला होता, B इज इक्वल टू म्यू इंटू एच. B इज इक्वल टू म्यू इंटू एच, आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं B म्हणजे तुमची फ्लक्स डेन्सिटी. ओके, H मीन्स मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ. So flux density, the total number of lines of force per square meter of the cross sectional area of magnetic core is called as flux density. म्हणजे थोडक्यात काय, एका स्क्वेअर मीटर वरती किती मॅग्नेटिक फ्लक्स आहे, पर स्क्वेअर मीटर वरती किती मॅग्नेटिक नंबर ऑफ मॅग्नेटिक फोर्स आहे, त्याच्या डेन्सिटीला आपण म्हणतो फ्लक्स डेन्सिटी. ओके, द टोटल नंबर ऑफ लाईन्स ऑफ फोर्स पर स्क्वेअर मीटर of the cross sectional area the sectional of cross sectional area of magnetic core is called as flux density, and it is denoted by capital B. It is denoted by capital B, and it is measured in Weber per meter square. It is measured in Weber per meter square or Tesla. आता फॉर्म्युला काय, फ्लक्स डेन्सिटी इज इक्वल टू फाय अपॉन एरिया. फाय म्हणजे फ्लक्स, मॅग्नेटिक फ्लक्स, एरिया म्हणजे पर स्क्वेअर मीटर वरती किती फ्लक्स आहे. ओके, त्यांचा रेशो घेतला की तुमची झाली फ्लक्स डेन्सिटी. फ्लक्सचा आणि स्क्वेअर मीटर एरिया, त्याच्यामुळे आपण त्याला युनिट, त्याला नोटेशन दिलंय ए. म्हणजे काय, तुमचं स्क्वेअर मीटर एरिया ऑफ कोर ए, and phi means flux, magnetic flux. B is equal to phi upon A, and unit आहे Weber per meter square or Tesla. Okay, then next definition is MMF, magnetomotive force. The amount of flux density set up in the core is depends on 5 factors. जी काही फ्लक्स डेन्सिटी आहे जी कोरच्या सराउंडिंग मध्ये सेटअप होते, तर ते डिपेंड्स असतं 5 फॅक्टर होते. एक फॅक्टर आपण बघितला होता, कुठला फॅक्टर सांगा बरं. आता मी एक फॅक्टर तुम्हाला सांगितलं होतं, 5 आणि 10, 5 आणि 10 असं कंपॅरिझन सांगितलं होतं. तो कुठला फॅक्टर होता? हा, एनीवन? नंबर ऑफ फ्लक्स आपण जर इन्क्रीज करायचे असेल तर आपण काय इन्क्रीज करतो,
मॅग्नेटिक फील्ड आपल्याला स्ट्रॉंग करायचे असेल तर आपण काय इन्क्रीज करतो, त्या स्क्रू वरती तुम्हाला Number of turns. गुड गुड नंबर ऑफ टर्न्स ऑफ वाइंडिंग. या इथे मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, इथे 5 टर्न्स आहे. ओके, आणि इथे 10 टर्न्स आहे. जर मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ आपल्याला इन्क्रीज करायची असेल तर आपण नंबर ऑफ टर्न्स इन्क्रीज करतो. तो एक फॅक्टर इथे दिलेला आहे. द करंट नंबर ऑफ टर्न्स आपण इन्क्रीज केलं तर तुमची जी काही मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटी आहे ती इन्क्रीज होते. मटेरियल ऑफ मॅग्नेटिक कोर, लेंथ ऑफ कोर, म्हणजे हा जो स्क्रू दिसतोय याची लेंथ जर वाढवली आपण, लेंथ वाढली म्हणजे नंबर ऑफ टर्न्स पण वाढतील आणि त्या मटेरियलची लेंथ पण वाढेल, तरी आपली मॅग्नेटिक फील्ड डेन्सिटी आहे ती काय होईल, इन्क्रीज होईल. अँड द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द कोर, ह्या स्क्रूचा जो क्रॉस सेक्शनल एरिया आहे, ओके, तो जर आपण इन्क्रीज केला, हा क्रॉस सेक्शनल एरिया तो जर इन्क्रीज केला तो तरी आपण मॅग्नेटिक फील्ड डेन्सिटी काय करू शकतो, वाढवू शकतो. सो नंबर ऑफ टर्न्स सांगितलं तुम्हाला मी, लेंथ सांगितली मी, आणि क्रॉस सेक्शनल एरिया जर आपण इन्क्रीज केला तर फ्लक्स डेन्सिटी काय करू शकतो, आपण इन्क्रीज करू शकतो. सो मोर करंट अँड द मोर टर्न्स ऑफ वायर वी यूज, द ग्रेटर विल बी द मॅग्नेटिझिंग इफेक्ट. ओके, जर करंट जास्त, नंबर ऑफ टर्न जास्त, तर मॅग्नेटायझिंग इफेक्ट म्हणजे मॅग्नेटिक स्ट्रेंथ ही जास्त. दिस ॲबिलिटी ऑफ कॉइल टू प्रोड्यूस मॅग्नेटिक फोर्स इज कॉल्ड ॲज मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. ओके, तर ती मॅग्नेटिक फील्ड तयार करण्यासाठी जो फोर्स लागतो, फोर्स रिक्वायर्ड फॉर प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फील्ड. डेफिनेशन मी परत एकदा सांगतोय, अ फोर्स required to produce a magnetic flux or magnetic field. The force is required to produce a magnetic field or magnetic flux is called as magnetomotive force, MMF. Clear? Definition clear? Student? Yes, sir. परत मी एकदा Yes, sir. डेफिनेशन एक्सप्लेन करतो. द फोर्स रिक्वायर्ड टू प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फ्लक्स, फोर्स मॅग्नेटिक फ्लक्स प्रोड्यूस करण्यासाठी जो फोर्स लागतो त्या फोर्सला आपण म्हणतो मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स, MMF शॉर्ट फॉर्म मध्ये. ओके, सो फॉर्म्युला इज MMF इज इक्वल टू N इंटू I, N इंटू I, where N is number of turns of coil. Okay, N means number of turns of coil and I means current flowing through the coil, and unit is ampere turn. MMF चं युनिट काय, अँपियर टर्न. अँपियर म्हणजे तुमचं करंटचं युनिट आणि टर्न्स म्हणजे नंबर ऑफ टर्न्स ऑफ वाइंडिंग, नंबर ऑफ टर्न्स ऑफ कॉइल. ओके, so MMF is equal to N into I, number of turns of coil, or I, where I is current flowing through the coil. त्याला आपण म्हणतो मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. द फोर्स रिक्वायर्ड टू प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फ्लक्स or magnetic field is called as magnetomotive force or MMF. Then the next one is a magnetic field intensity. आता मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी आपण कॅपिटल EH ने डिनोट करतो. ओके, कॅपिटल EH. सो व्हॉट इज मीन बाय मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी? द मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी is the MMF per unit length along the path of the flux. Per unit length of magnetic field intensity. Magnetic field intensity means काय? The magnetic field intensity is the MMF per unit length. Magnetomotive force per unit length is called as magnetic field intensity. पर युनिट लेंथ म्हणजे एका स्क्वेअर मीटर वरती किती MMF तयार झालेला आहे, किती मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स लागलेला आहे, किती इंटेन्सिटी लागलेली आहे मॅग्नेटिक फील्ड तयार करण्यासाठी. मॅग्नेटिक फील्ड तयार करण्यासाठी किती इंटेन्सिटी लागली आहे त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी, H. It is also known as magnetic flux intensity and it is represented by letter H, capital H. कशाने डिनोट करतो आपण, कॅपिटल H. मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटीची डेफिनेशन एकदम सोपी आहे. मॅग्नेटिक फील्ड किंवा MMF प्रोड्यूस करण्यासाठी किती फोर्स लागला, किती इंटेन्सिटी लागली त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी. सो
It is denoted by capital H and its unit is ampere turns per meter. Ampere turns per meter. आता फॉर्म्युला बघा. H is equal to mmf upon length. ओके, एका स्क्वेअर मीटर वरती किती फोर्स लागला फील्ड तयार करण्यासाठी त्याचा रेशो घेतला, एमएमएफ आणि लेंथचा रेशो घेतला, किती झाली तुमची मॅग्नेटिक फील्ड इंटेन्सिटी. सो एमएमएफ अपॉन लेंथ आणि एमएमएफ चा फॉर्म्युला काय आहे हा बघा. इकडे आपण एमएमएफ चा फॉर्म्युला बघितला. एमएमएफ इज इक्वल टू एन इंटू आय. सो इथे मी एमएमएफ चा फॉर्म्युला टाकला एन इंटू आय अपॉन एल. एल मीन्स लेंथ. एल मीन्स द लेंथ. average per length of magnetic flux. Average length घेतली. L means length, average length. So where H is equal to magnetic field intensity, N is the number of turns, L is the average per unit length. This is the magnetic field intensity. Then magnetic flux linkage. Magnetic flux linkage. They produce magnetic coupling to a conductor or the flux through a single turns times the number of turns in the coil. हे बघा, आता याचं जर एक्झाम्पल द्यायचं जर झालं, एकदम सोपं एक्झाम्पल. ट्रान्सफॉर्मर आहे. ट्रान्सफॉर्मर मध्ये दोन वाइंडिंग असते, एक प्रायमरी वाइंडिंग असते आणि एक सेकंडरी वाइंडिंग असते. ओके, सो त्या ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी वाइंडिंगला आपण सप्लाय देतो. परत एकदा मी सांगतोय, एक ट्रान्सफॉर्मर आपण घेतला. ओके, त्या ट्रान्सफॉर्मरच्या एका साईडला आपण एक प्रायमरी वाइंडिंग वाउंड केली, दुसऱ्या साईडला आपण सेकंडरी वाइंडिंग वाउंड केली. त्या प्रायमरी वाइंडिंगला आपण सप्लाय दिला. सप्लाय दिल्यानंतर त्या वाइंडिंग मधनं करंट फ्लो झाला. प्रायमरी वाइंडिंग मधनं मध्ये अल्टरनेटिंग फ्लक्स तयार झाले. काय तयार झाले? अल्टरनेटिंग फ्लक्स. आणि ते फ्लक्स अल्टरनेटिंग नेचरचे असल्यामुळे, ते कॉन्स्टंट नसल्यामुळे त्या कोर मधनं फ्लो होत होत ते कुठे गेले? सेकंडरी वाइंडिंगला लिंक झाले. कुठे लिंक झाले? सेकंडरी वाइंडिंगला. आणि ड्यू टू दॅट लिंकिंग सेकंडरी वाइंडिंग मध्ये ईएमएफ इंड्यूस झाला आणि त्या वाइंडिंग मधनं सुद्धा काय फ्लो झाला? करंट फ्लो झाला. आता लक्षात घ्या, आपण सप्लाय दिला प्रायमरी वाइंडिंगला आणि ईएमएफ इंड्यूस करतो सेकंडरी वाइंडिंगला. ऍक्च्युअल मध्ये सेकंडरी वाइंडिंगला आपण सप्लाय दिलाय का? नाही. सो ते फ्लक्स कुठे लिंक होतं? तुमच्या सेकंडरी वाइंडिंगला. तर त्याला आपण म्हणतो फ्लक्स लिंकेज. त्याला काय म्हणतो आपण? फ्लक्स लिंकेज. मॅग्नेटिक फ्लक्स लिंकेज. त्या मॅग्नेटमुळे किंवा त्या कोरमुळे प्रायमरी वाइंडिंगचे जे काही फ्लक्स आहे ते कुठे लिंक झाले? तुमच्या सेकंडरी वाइंडिंगला. त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फ्लक्स लिंकेज. ओके, सो विच ऑल्सो रिलेटेड टू द डिफाईन्ड इंडक्टन्स. याचा फॉर्म्युला लक्षात ठेवण्याची काही एवढी जरूरत नाहीये, तर फक्त एवढं लक्षात राहू द्या. They produce magnetic coupling to a conductor or the flux through a single turns time the number of turns in a coils. ओके, ते सुद्धा तुमच्या नंबर ऑफ टर्न्स ऑफ कॉइल वरती डिपेंड असतात. त्यानंतर परमेबिलिटी म्यू, जे आपण काल फाइंड केलं. परमेबिलिटीचा फॉर्म्युला तर सर्वांना माहित आहे. म्यू इज इक्वल टू बी अपॉन एच. इट इज, आता याची जर डेफिनेशन जर सांगायला गेलं तर एकदम सिंपल डेफिनेशन आहे. It is the ratio of magnetic flux. It is a ratio of flux density to the magnetic field strength. It is the ratio of flux density to the magnetic field strength. Mu is equal to B upon H. डेफिनेशन क्लिअर आहे? एकदम सिंपल डेफिनेशन मी सांगितली फॉर्म्युल्यावरनं. फ्लक्स डेन्सिटी टू द मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ यांचा रेशो घेतला की ती झाली तुमची परमेबिलिटी. क्लिअर स्टुडंट? Yes, sir. ओके. Yes, sir. Yes, sir. सो परमेबिलिटीची डेफिनेशन आहे, इट इज द रेशो ऑफ फ्लक्स डेन्सिटी टू द मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ. अशी डेफिनेशन लिहिली तरी चालेल. एकदम सोपी डेफिनेशन अशी. म्यू इज इक्वल टू बी अपॉन एच आणि युनिट इज हेनरी पर मीटर. युनिट इज हेनरी पर मीटर आणि फॉर्म्युला आहे म्यू इज इक्वल टू बी अपॉन एच. परमेबिलिटी ऑफ फ्री स्पेस और एअर और नॉन मॅग्नेटिक मटेरियल म्यू झिरो. जर फ्री स्पेस असेल, एअर असेल, तर त्यावेळेस आपण परमेबिलिटी अशा पद्धतीने 4 पाय इंटू 10⁻⁷
एवढं लक्षात राहतो फक्त 4 पाय इंटू 10⁻⁻⁷. ज्यावेळेस आपण एअर किंवा व्हॅक्युम ज्यावेळेस घेतो तर त्यावेळेस आपण 4 पाय इंटू 10⁻⁷ हेनरी पर मीटर हे युनिट आहे परमॅबिलिटी. ओके. त्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. आता आपण ही एक शेवटची डेफिनेशन बघू आणि त्यानंतर ज्या डेफिनेशन आपल्या झाल्या त्या आपण रिवाइज करू एकदा. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मीन्स द इलेक्ट्रिसिटी इंड्यूस्ड बाय मॅग्नेटिक फील्ड. ओके. सो जी काही मॅग्नेटिक फील्ड तयार होते त्या मॅग्नेटिक फील्डमुळे जो काही करंट फ्लो होतो सर्किटमध्ये त्याला आपण सिम्पली काय म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. आणि त्याच रूल वरती इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्युच्युअल इंडक्शनच्याच प्रिन्सिपल वरती आपला ट्रान्सफॉर्मर वर्क होतो. मी आत्ताच सांगितलं की प्रायमरीला आपण सप्लाय देतो आणि प्रायमरी मधनं करंट फ्लो झाला का त्याचे फ्लक्स लिंक होऊन कुठे जातात सेकंडरी वाइंडिंगला आणि सेकंडरी वाइंडिंग मध्ये सुद्धा काय फ्लो होतो करंट फ्लो होतो. त्यालाच आपण म्हणतो सिम्पली इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मीन्स द इलेक्ट्रिसिटी इंड्यूस्ड बाय मॅग्नेटिक फील्ड इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. ओके. सो आपण आता 1 बाय 1 ज्या डेफिनेशन आपण बघितल्या त्या आपण परत एकदा रिपीट करू आणि साइड बाय साइड तुम्हाला मी जे सांगतो आहे त्या डेफिनेशन सुद्धा नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे. So write down definition first. Magnetic flux, the magnetic lines of a force produced by magnet. मॅग्नेट मुळे ज्या काही लाईन्स ऑफ फोर्स तयार होतात जे काही मॅग्नेटिक फील्ड तयार होते त्याला आपण म्हणतो मॅग्नेटिक फ्लक्स. राईट डाऊन द मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स प्रोड्यूस्ड बाय अ मॅग्नेट इज कॉल्ड एज मॅग्नेटिक फ्लक्स. क्लिअर? Yes, sir. Yes, sir. It is denoted by phi. It is denoted by phi. And its unit is Weber. लिहून घ्या, शॉर्ट मध्ये लिहून घ्या. The magnetic lines of force produced by magnet is called as magnetic flux. It is denoted by phi and its unit is Weber. Okay. Then next definition is flux density. The total number of lines of force per square meter of the cross-sectional area of magnetic core. पर स्क्वेअर मीटर, एका स्क्वेअर मीटर वरती किती मॅग्नेटिक फ्लक्स तयार झालेले आहे ते म्हणजे तुमची फ्लक्स डेन्सिटी. द टोटल नंबर ऑफ लाइन्स ऑफ फोर्स पर स्क्वेअर मीटर of the cross sectional area of magnetic core is called as flux density. The SI unit is Tesla. Unit is Tesla or Weber per meter. युनिट काय वेबर पर मीटर पण आपण त्याला म्हणू शकतो और टेस्ला. आणि फॉर्म्युला पण तुम्हाला दिलेला आहे फ्लक्स डेन्सिटीचा B is equal to phi upon A, where phi is the magnetic flux, A is the square meter area of core. Area of core A. फॉर्म्युला आहे B is equal to phi upon A आणि युनिट आहे वेबर पर मीटर स्क्वेअर. मीटर स्क्वेअर है तो m इंटू 2 नहीं है, मीटर स्क्वेअर है, लक्षात असू. वेबर पर मीटर स्क्वेअर. ओके. सो दिस इज द फ्लक्स डेन्सिटी. राइट डाउन युनिट लिहून घ्या वेबर पर मीटर स्क्वेअर और टेस्ला फॉर्म्युला लिहून घ्या B इज इक्वल टू phi अपॉन A. त्यानंतर आपण नेक्स्ट डेफिनेशन बघितली होती मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. द फोर्स रिक्वायर्ड टू प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फील्ड. सिंपल डेफिनेशन मी जी सांगतो ती लिहून घ्या, तुम्हाला ही डेफिनेशन नाही भेटणार कुठे. द फोर्स रिक्वायर्ड टू प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फील्ड. फोर्स रिक्वायर्ड टू प्रोड्यूस अ मॅग्नेटिक फील्ड इज कॉल्ड एज मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स, MMF. आणि ही जी काही MMF जो आहे तो फॅक्टर कोणकोणत्या फॅक्टरवरती डिपेंड आहे. पहिला फॅक्टर आहे नंबर ऑफ टर्न्स ऑफ वाइंडिंग, त्यानंतर लेंथ ऑफ कोर आणि त्यानंतर क्रॉस सेक्शनल एरिया. ओके. लांबी, त्यानंतर त्याची जाडी, त्या कंडक्टरची जाडी, त्या कंडक्टरची लांबी आणि त्या कंडक्टरवरती आपण जी कॉइल वाउंड करतो त्या कॉइलचे नंबर ऑफ टर्न्स. हे जर आपण इन्क्रीज केले तर तुमची मॅग्नेटिक फील्ड ही स्ट्रॉंग होते.
ओके. सो मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स कशावरती डिपेंड असतो, तुमच्या 3 फॅक्टर वरती सांगितलं. परत मी सांगतोय, लेंथ ऑफ कोर, नंबर ऑफ टर्न्स ऑफ वाइंडिंग आणि क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द कोर. ओके. देन एमएफ इज इक्वल टू, फॉर्म्युला लिहून घ्या, एमएफ इज इक्वल टू एन इंटू आय. एमएफ इज इक्वल टू मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स इज इक्वल टू एन इंटू आय, वेअर एन इज, सांगा बरं आता एन काय असतो, एनीवन? Number of turns. Good, good. Number of turns of winding or coil. And I is, Current. Current. okay, पूर्ण सांगायचं, where current is, where I is the current flowing through the coil or current flowing through the winding. MF is equal to N into I. युनिट आहे एम्पियर टर्न्स. एम्पियर युनिट आहे तुमच्या करंटचं, टर्न्स युनिट आहे तुमच्या नंबर ऑफ टर्न्स ऑफ वाइंडिंग और नंबर ऑफ टर्न्स ऑफ कॉइल. MF is equal to N into I, ampere per turn or ampere turn. Then next definition is the intensity, magnetic field intensity. The magnetic field intensity is the mmf per unit length along the path of the flux. The magnetic field intensity is the mmf per unit length, mmf per unit length along the path of the flux. It's called as magnetic field intensity H. It is denoted by capital H. It is denoted by capital H. Then the formula of magnetic field intensity H is equal to mmf upon length. Magnetomotive force upon length. MF means magnetomotive force upon length. MF upon length. आणि MF चा फॉर्म्युला काय आहे, N into I. So MF चा फॉर्म्युला मी तिथे पुट केला, N into I upon length. It is the average length of magnetic flux. Clear? युनिट आहे एम्पियर टर्न पर मीटर. एम्पियर टर्न पर मीटर. एम्पियर टर्न तुमचं एमएफ चं युनिट आहे आणि लेंथचं युनिट आपल्या सर्वांना माहित आहे, ते आहे मीटर. सो त्यामुळे त्याचं युनिट झालं एम्पियर टर्न पर मीटर. फॉर्म्युला नोट डाऊन करून घ्या व्यवस्थित. Magnetic field intensity H is equal to mmf upon length. So H is equal to mm चं युनिट आपल्या सर्वांना माहित आहे, N into I. लेंथ चं युनिट आपल्याला माहित आहे, लेंथचं आपण नोटिफिकेशन L ने डिनोट करतो. सो NI upon L. NI चं युनिट आपल्याला माहित आहे एम्पियर टर्न्स आणि लेंथचं युनिट आपल्याला माहित आहे मीटर. सो युनिट इज एम्पियर टर्न पर मीटर. त्यानंतर फ्लक्स लिंकेज, the produce of magnetic coupling to a conductor or the flux through a single turn times the number of turns in a coil. लॅम्बडा, त्याला आपण म्हणतो लिंकेजला लॅम्बडा. लॅम्बडा इज इक्वल टू N into phi. Then permeability. It is a ratio of flux density to the magnetic field strength. It is the ratio of flux density to the magnetic field strength. So formula become mu is equal to B upon H. Formula become mu is equal to B upon H. Permeability आपण डिनोट करतो म्यू ने. म्यूचा सिंबल तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. म्यू कसा आपण डिनोट करतो, म्यू इज इक्वल टू बी अपॉन एच. सो युनिट इज हेनरी पर मीटर. युनिट इज हेनरी पर मीटर.
permeability, it is simply the ratio of flux density to the magnetic field strength, B upon H, Henry per meter. लास्ट डेफिनेशन आपण आजच्या लेक्चर मध्ये बघतोय, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मीन्स द इलेक्ट्रिसिटी induced by the magnetic field. The electromagnetic induction means the electricity induced by the magnetic field is called as electromagnetic induction. Write down definition. Electromagnetic induction. Electromagnetic induction means the electricity induced by the magnetic field. Electricity induced by the magnetic field is called as electromagnetic induction. इंडक्शन मोटर एसी सप्लाय वरच वर्क होती, डीसी सप्लाय वरती वर्क होत नाही. ठीक आहे. क्लिअर. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. आता नेक्स्ट लेक्चर आपण काय काय बघणार आहे, फॅरेडेज लॉ आहे. फॅरेडेजचे दोन लॉ आहे. फर्स्ट लॉ, फॅरेडेज फर्स्ट लॉ आणि फॅरेडेज सेकंड लॉ तो आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर मॅग्नेटिक सर्किट आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर कंपॅरिझन बिटवीन इलेक्ट्रिक सर्किट अँड मॅग्नेटिक सर्किट. इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक सर्किटचं आपल्याला कंपॅरिझन बघायचं आहे. सिमिलरिटी पण बघायची आणि डिफरन्स पण आपल्याला बघायचे आहे. त्यानंतर हे बघा, सर्किट डायग्राम दिलेली आहे इलेक्ट्रिक सर्किट आणि मॅग्नेटिक सर्किटची, ते आपल्याला बघायचे आहे. काही फॉर्म्युलेज दिलेले आहेत ते आपल्याला बघायचे. सिरीज मॅग्नेटिक सर्किट म्हणजे काय ते आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर पॅरलल मॅग्नेटिक सर्किट सुद्धा आपल्याला बघायचं आहे. पॅरलल मॅग्नेटिक सर्किट, सिरीज आणि पॅरलल मॅग्नेटिक सर्किट. त्यानंतर आपल्याला मॅग्नेटिक सॅच्युरेशन, मॅग्नेटिझम, रेसिड्युअल फ्लक्स डेन्सिटी, मॅग्नेटिक हिस्टेरिसिस, त्यानंतर हिस्टेरिसिस, मॅग्नेटिक हिस्टेरिसिस, फोर्स ऑफ हिस्टेरिसिस लॉस आपल्याला लास्टला बघायचं आहे. सॉफ्ट मॅग्नेटिक मटेरियल आपल्याला बघायचं आहे. हार्ड मॅग्नेटिक मटेरियल आपल्याला बघायचं. इम्पॉर्टन्स ऑफ हिस्टेरिसिस लूप आपल्याला बघायचं आहे. एडी करंट लॉस म्हणजे काय ते आपल्याला बघायचं आहे. ओके, सो हे पॉइंट आपण आता नेक्स्ट लेक्चरला बघू. सो आता जेवढ्या डेफिनेशन झाल्या तेवढ्या डेफिनेशन तुम्ही नोटबुक मध्ये व्यवस्थित लिहिलेल्या आहे. ते सर्व डेफिनेशन व्यवस्थित रिवाइज करा आणि त्यानंतर मग आपण नेक्स्ट लेक्चरला जे का आपले